कधी वाटलंय का झाडं खरंच आपल्याशी बोलतात? त्यांच्या शांततेत दडलंय आयुष्याचं सर्वात मोठं गुपित. नमस्कार मित्रांनो, मी नागनाथ मोरे आणि तुम्ही पाहत आहात NM डायरीज. आज आपण ऐकणार आहोत झाडांचा गुप्त संवाद, जो आपल्याला आयुष्य जगायला नवा अर्थ देतो. झाड म्हणजे केवळ हिरवळ नाही. मुळे शिकवतात जमिनीशी जोडलेलं राहा. खोड सांगतं वादळं आली तरी सरळ उभं राहा. फांद्या सांगतात प्रेम, सावली आणि ज्ञान वाटत राहा. पानगळ आपल्याला शिकवते सोडून द्यायला शिका. आणि पालवी सांगते पुन्हा सुरुवात करायला धजावून बघा. किती साधं, किती खोल, पण आपण रोज विसरतो. मित्रांनो, जर हा विचार तुमच्यापर्यंत पोचला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्हाला निसर्गाकडून सर्वात मोठा धडा कोणता मिळाला आहे. आणि अशा आणखी सकारात्मक प्रवासासाठी NM डायरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाडं सावली देतात, पण त्यांचा खरा वारसा म्हणजे शिकवण. चला, आपण निसर्गाकडून शिकण्याची नजर आणखी खोल करूया, कारण इथेच आहे जीवनाचा खरा अर्थ.